Dear student, in the last lecture, we have seen the method of extraction, that is leaching. मागच्या तासाला आपण त्या ठिकाणी धातू निष्कर्षण जे आहे तर त्याच्यामधली असताना काही लिचिंगची म्हणजे अपशालन जे आहे तर त्या अपशालनाची पद्धत त्या ठिकाणी पाहिली. त्याच्यानंतर आपण एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल पाहिले, धातू जे आहे तर त्या धातूंचं निष्कर्षण आपण पाहिले. तर त्याच्यामध्ये एक्स्ट्रॅक्शन ऑफ रिॲक्टिव्ह मेटल म्हणजे धातू जे आहे तर त्या क्रियाशील अशा प्रकारच्या असताना जे काही धातू जे आहे तर त्या धातूंचं निष्कर्षण त्या ठिकाणी कसं केलं तर हे आपण त्या ठिकाणी पाहिले. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की बॉक्साईड हे जे काही धातू जे आहे तर त्या धातुकामधील ॲल्युमिनियम ऑक्साईड जे आहे तर त्या ॲल्युमिनियम ऑक्साईडपासून विद्युत अपघटनी क्षेपणाद्वारे ॲल्युमिनियम त्या ठिकाणी कसं मिळवलं जातंय हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायचंय. हा याच्यामधला पहिला भाग आपल्याला त्या ठिकाणी पाहायचा आहे, ॲक्स्ट्रॅक्शन्स ऑफ ॲल्युमिनियम. सर्वसाधारणपणे आपल्याला काय पाहिजे, ॲक्स्ट्रॅक्शन्स ऑफ ॲल्युमिनियम, एक्स्ट्रैक्शन ऑफ एल्यूमिनियम. एल्युमिनियम जे आहे तर त्या ॲल्युमिनियमचं निष्कर्ष आता याच्यामध्ये आपल्याला माहिती पता काढता माहिती की ॲल्युमिनियम जो आहे तर तो ॲल्युमिनियमचं सिंबॉल आता ॲल्युमिनियम सिंबॉल आपल्याला माहिती काय आहे तर एल त्या ठिकाणी. त्याच्यानंतर कलर जो आहे कलर कसा आहे तर सिल्वरी व्हाईट त्या ठिकाणी. तर सिल्वरी व्हाईट ज्यालाच आपण त्या ठिकाणी कोणता कलर म्हणले रुपेरी पांढरा अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर ॲल्युमिनियम जो आहे तर त्या ॲल्युमिनियमचा असणारा जो काही ॲटॉमिक नंबर अनुक्रमांक जो आहे तर तो अनुक्रमांक आपल्याला माहिती किती आहे 13 त्या ठिकाणी. आता अनुक्रमांक आपल्याला माहिती याच्यावरून आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन ऑफ ॲल्युमिनियम त्या ठिकाणी सांगता येईल किंवा लिहिता येईल. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन ऑफ ॲल्युमिनियम ते आपल्याला सांगता येईल पहिल्या कक्षेमध्ये 2, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 आणि तिसऱ्या कक्षेमध्ये शेवटच्या कक्षेमध्ये 3 इलेक्ट्रॉन आहेत. आता शेवटच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत तर 3 आहेत आणि म्हणून याची असलेली काही व्हॅलन्सी जी आहे तर ती व्हॅलन्सी संयोजा जी आहे तर ती संयोजा किती असणार आहे 3 त्या ठिकाणी असणार आहे. आता पुढे ॲल्युमिनियम बीइंग रिॲक्टिव्ह मेटल डज नॉट ऑकर इन द नेचर इन द फ्री स्टेट. ॲल्युमिनियम जो आहे तर तो अभिक्रियाशील धातू त्या ठिकाणी आणि अभिक्रियाशील किंवा क्रियाशील धातू असल्यामुळं निसर्ग जो आहे तर त्या निसर्गामध्ये मुक्त स्थितीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी तो ॲल्युमिनियम जो आहे तर तो ॲल्युमिनियम त्या ठिकाणी आढळून येत नाही. ॲल्युमिनियम इज द थर्ड हायली ॲबुंडंट एलिमेंट इन द अर्थ क्रस्ट आफ्टर ऑक्सिजन अँड सिलिकॉन. ते ऑक्सिजन आणि सिलिकॉन नंतर ॲल्युमिनियम हे तिसरं मूलद्रव्य त्या ठिकाणी आहे की जे भूपृष्ठावर आपल्याला त्या ठिकाणी किंवा भूपृष्ठाच्या आतमध्ये आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ती मिळतात. आता पुढे ॲल्युमिनियम इज ॲक्स्ट्रॅक्टेड फ्रॉम इट्स ओर बॉक्साईड दॅट इज Al2O3NH2O. आता ॲल्युमिनियम जे आहे तर ते ॲल्युमिनियमचं असणार ते काही ॲक्स्ट्रॅक्शन जे आहे तर ते ॲक्स्ट्रॅक्शन त्याचं असताना जे काही बॉक्साईड जे आहे तर त्या बॉक्साईडची असताना ते काही ओर जे आहे आता ती बॉक्साईडची ओर आपल्याला सांगितली Al2O3NH2O. फॉर्म्युला या ठिकाणी लक्षात ठेवा. ॲल्युमिनियम जे आहे तर त्या ॲल्युमिनियमचं असताना जे काही निष्कर्षण जे आहे तर ते निष्कर्षण त्याचं असणार ते काही मुख्य अशा प्रकारचं धातू बॉक्साईड जे आहे Al2O3.NH2O पासून त्याचं निष्कर्षण जे आहे तर ते निष्कर्षण त्या ठिकाणी. धिस बॉक्साईट कंटेन 30-70% ऑफ Al2O3. आता हे जे काही बॉक्साईड जे आहे तर त्या बॉक्साईडमध्ये आपल्या लक्षात येत असते की 30-70% किती सांगितलंय 30-70% काय असणार आहे त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम ऑक्साईड जे आहे तर ते ॲल्युमिनियम ऑक्साईड त्या ठिकाणी असतं अँड रिमेनिंग पार्ट इज द गँगो.
आणि उरलेला जो काही भाग जो आहे तर तो उरलेला भाग त्याच्यामध्ये मृदा अशुद्धी जी आहे तर ती मृदा अशुद्धी त्या ठिकाणी असते. इट इज मेड अप ऑफ सँड सिलिका आयर्न ऑक्साईड एक्सेट्रा. आणि ही जी काही मृदा अशुद्धी जी असते तर त्या मृदा अशुद्धतेमध्ये वाळू असेल सिलिका असेल आयर्न ऑक्साईड इत्यादी घटक त्याच्यामध्ये त्या ठिकाणी असतात. देअर आर टू स्टेप्स इन द एक्स्ट्रॅक्शन ऑफ ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम जे आहे तर त्या ॲल्युमिनियम निष्कर्षणाच्या दोन पायऱ्या आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेली. पहिली पायरी आपल्याला त्या ठिकाणी दिलेली की कॉन्सन्ट्रेशन ऑफ बॉक्साईट ओर. पहिली जी आहे तर ती आपल्याला दिलेली कॉन्सन्ट्रेशन ऑफ बॉक्साईट ओर कशा पद्धतीने निष्कर्षण केलं जातं तर सर्वसाधारणपणे या ठिकाणी आपल्या लक्षात येताना दिसते की बॉक्साईड जे आहे तर हे बॉक्साईडचे असताना जे काही धातू जे आहे तर त्या धातुकाचं काय केलं जाते कॉन्सन्ट्रेशन म्हणजे सहतीकरण जे आहे तर ते सहतीकरण त्या ठिकाणी केलं जातं. हा काय केलं जातं बॉक्साईड इज द मेन ओर ऑफ ॲल्युमिनियम. आपण पाहिले की ॲल्युमिनियमचं मुख्य अशा प्रकारचं धातू जे आहे तर ते धातू कोणतं असणारे बॉक्साईड त्या ठिकाणी आहे. पुढे त्याच्यानंतर सिलिका फेरिक ऑक्साईड अँड टिटॅनियम ऑक्साईड आर द इम्प्युरिटीज प्रेझेंट इन द बॉक्साईड. ही जी काही बॉक्साईड जी आहे तर त्या बॉक्साईडमध्ये आपल्या लक्षात येताना दिसते ही जी काही बॉक्साईडची असणारी जी काही ओर जी आहे तर त्या बॉक्साईडच्या ओरमध्ये असणाऱ्या जे काही इम्प्युरिटीज जे आहेत तर त्या इम्प्युरिटीज कोणकोणत्या आपल्याला सांगितलेले आहे की सर्वसाधारणपणे पहिलं आपल्याला सांगितले सिलिका SiO2 ही एक त्या ठिकाणी इम्प्युरिटीज त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर फेरिक ऑक्साईड Fe2O3 अशा प्रकारची दुसरी त्या ठिकाणी इम्प्युरिटीज त्या ठिकाणी असते. आणि तिसरी आपल्याला सांगितली टिटॅनियम ऑक्साईड Pi3 अशा प्रकारच्या असणारे जे काही तीन अशुद्धी ज्या आहेत तर त्या तीन अशुद्धी असणारे जे काही बॉक्साईड जे आहेत तर त्या बॉक्साईडमध्ये त्या ठिकाणी असतात. सेपरेशन ऑफ दीज इम्प्युरिटीज इज डन बाय द लिचिंग प्रोसेस युजिंग आयदर बेअर्स मेथड ऑर द फॉल्स मेथड. आता त्या बॉक्साईडमध्ये असणाऱ्या ह्या ज्या काही अशुद्धी ज्या आहेत तर ते अशुद्धी काय केलं तर बेअरची पद्धत पुढे आपण पाहणार आहे किंवा हॉलची असणारी काही पद्धत जी आहे तर त्या पद्धतीनं आक्षालन करून ह्या ज्या काही असणाऱ्या जे काही अशुद्धी ज्या आहेत बॉक्साईडमधल्या असणाऱ्या जे काही अशुद्धी ज्या आहेत तर त्या अशुद्धी काय केल्या तर वेगळ्या त्या ठिकाणी करण्यात येतात. इन बोथ दीज मेथड्स फायनली द कॉन्सन्ट्रेटेड ॲल्युमिना इज ऑप्टेन बाय द कॅल्शियमिशन. आणि हे जे काही आपल्या लक्षात येतं नसतं की या ज्या काही दोन्ही प्रक्रिया ज्या आहेत या दोन्ही प्रक्रिया म्हणजे कोणती बेअरची असणारी पद्धत किंवा हॉलची असणारी काही पद्धत जी आहे तर त्या पद्धतीमध्ये शेवटी काय केलं जातं निस्तापन त्याला कॅल्शिनेशन म्हटलेले ते आपण पुढे त्या ठिकाणी पाहणार आहे. व्हॉट इज मीन बाय कॅल्शिनेशन निस्तानन क्रिया जी आहे तर किंवा सॉरी निस्तापन क्रिया जी आहे तर त्या निस्तापन क्रियेनं काय केलं ते सहन अशा प्रकारचा असणारा तो काय ॲल्युमिना जो आहे तर तो ॲल्युमिना त्या ठिकाणी मिळवला जातो. इन द बेअर्स प्रोसेस द ओर इज फर्स्ट ग्राउंडेड इन द बॉल मिल. बेअरची असणारी जी काही प्रक्रिया जी आहे तर त्या बेअरच्या प्रक्रियेमध्ये सर्वात आधी तो असणारा तो काही धातूक जो आहे तर तो धातूक काय केला तो गोलाकार अशा प्रकारची असणारी जी काही चक्की जी आहे तर त्या चक्कीमध्ये ग्राइंडिंग केलं जातं. ग्राइंडिंग केलं जातं म्हणजे काय केलं जातं की त्यामध्ये त्या ठिकाणी ते भरडलं जातं. देन इट इज लीच्ड बाय द हिटिंग विथ कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन ऑफ द कॉस्टिक सोडा दॅट इज NaOH at 140 to 150 degree centigrade under high pressure for 2 to 8 hour in a digester. बेअरची असताना जी काही प्रक्रिया जी आहे तर त्या प्रक्रियेमध्ये आपल्याला माहिती आहे की डायजेस्टर त्या ठिकाणी असणार आहे आणि हा जो काही डायजेस्टर त्यालाच त्या ठिकाणी सार संग्रह त्या ठिकाणी म्हटलेले. हा जो काही डायजेस्टर जे आहे तर त्या डायजेस्टरमध्ये उच्च दाबाखाली 2 to 8 hours कॉस्टिक सोडा याला आपण त्या ठिकाणी सोडियम हायड्रॉक्साईड म्हटलेलं आहे NaOH द्रावणाबरोबर काय केलं तर 140 degree centigrade ते 150 degree centigrade तापमानावर त्या ठिकाणी तो तापवून त्याचं लिचिंग त्या ठिकाणी केलं तर आपशालन जे आहे तर ते आपशालन त्या ठिकाणी केलं जातं. ॲल्युमिनियम ऑक्साईड बिंग अँथोटेरिक इन नेचर
इट रिएक्ट्स विद द एक्वियस सोल्यूशन ऑफ द सोडियम हायड्रॉक्साइड टू फॉर्म वॉटर सोल्युएबल सोडियम एल्युमिनेट. आपल्या लक्षात येतं नसतंय की मागे आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे की काय लक्षात येतं नसतंय की ॲल्युमिनियम हायड्रॉक्साइड जे आहे तर ते एम्फोटेरिक आहे. एम्फोटेरिक म्हणजे आभयधर्मी, म्हणजे त्या ठिकाणी ते आम्लधर्मी आहे, आम्लारी धर्मी त्या ठिकाणी, म्हणून त्याला म्हटलेले काय म्हटलेले उभयधर्मी. असल्यामुळे काय होतं नसतंय की सोडियम हायड्रॉक्साईडचं जलीय द्रावण जे आहे तर त्या जलीय द्रावणामध्ये त्या ठिकाणी विरघळतं आणि पाण्यामध्ये द्रावणी अशा प्रकारचं सोडियम ॲल्युमिनेट जे आहे तर ते सोडियम ॲल्युमिनेट त्या ठिकाणी तयार होताना दिसतं. दिस मीन्स दॅट बॉक्साईड इज लीच्ड बाय द सोडियम हायड्रॉक्साईड सोल्युशन. म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईडचे जे काही द्रावण जे आहे तर म्हणजेच काय होता नसते बॉक्साईड जे आहे तर त्या बॉक्साईडचं सोडियम हायड्रॉक्साईडच्या द्रावणानं काय होता नसते आपशालन जे आहे तर ते आपशालन त्या ठिकाणी होताना दिसतं. आता कसं होतं हे आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे रिॲक्शन पा काय दिलेली की बॉक्साईड, बॉक्साईडचा फॉर्म्युला आपल्याला माहिती Al2O3 डॉट टॉईस H2O. बरोबर, हे काय केलेलं आहे की सर्वसाधारणपणे हे सॉलिड स्टेटमध्ये त्या ठिकाणी असतात. आता याच्यामध्ये सोडियम हायड्रॉक्साईडचं द्रावण त्याच्यामध्ये टाकायचे NaOH, याचं ॲक्वेस अशा प्रकारात असणार ते काही द्रावण जे आहे तर ते द्रावण आपण याच्यामध्ये जर टाकलं तर आपल्याला काय तयार होतं नसते तर ते सोडियम ॲल्युमिनेट त्या ठिकाणी तयार होतं नसते. काय तयार होतं नसते? सोडियम ॲल्युमिनेट NaAlO2 अशा पद्धतीचा फॉर्म्युला त्या ठिकाणी सोडियम ॲल्युमिनेट त्या ठिकाणी तयार होतं नसते. आणि असणारे काही वॉटर जे आहे तर ते वॉटर त्या ठिकाणी तयार होतं नसते. हे ॲक्वेस अशा प्रकारचं आहे. आता दिलेली रिॲक्शन जे आहे तर ती दिलेली रिॲक्शन्स काय करायची? फक्त आपल्याला बॅलन्सिंग त्या ठिकाणी करायची. आता बॅलन्सिंग करत असताना आता या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं असते की ॲल्युमिनियम जे आहे तर त्या ॲल्युमिनियमची दोन रेणू आहेत. इथे मात्र किती घेतलं? आपण एकच घेतलाय. इथेच मी त्या ठिकाणी दोन घेतले, जे दोन सोडियमचे झाले, दोन ॲल्युमिनियमचे झाले. तर इथे आपल्याला त्या ठिकाणी दोन त्या ठिकाणी सोडियमचे रेणू त्या ठिकाणी घ्यावे लागतील. त्याच्यानंतर असताना जर काही हायड्रोजन जो आहे तर त्या हायड्रोजनची इथे दोनच रेणू आहे. आता आपल्याकडे किती झाले? पाच. इथे झाले चार आणि इथे पुन्हा झाले दोन, म्हणजे असे टोटल सहा त्या ठिकाणी झाले. तर या ठिकाणी आपण तीन लिहून टोटल हायड्रोजनचे रेणू त्या ठिकाणी सहा करणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी ती रिॲक्शन जी आहे तर त्या रिॲक्शन त्या ठिकाणी करणार आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे बॉक्साईड जे आहे तर त्या बॉक्साईडचं सोडियम हायड्रॉक्साईडबरोबर रासायनिक अभिक्रिया होणं काय चालू असते. आपल्याला या ठिकाणी काय कोणता पदार्थ त्या ठिकाणी तयार होता नसतं तर याला काय म्हटलेलं आपण याचं नाव जे आहे तर ते नाव काय म्हटलं आपण सोडियम ॲल्युमिनेट जे आहे तर ते सोडियम ॲल्युमिनेट त्या ठिकाणी तयार होतं. याच्यानंतर पुढे द आयर्न ऑक्साईड इन द गँग्यू डज नॉट डिझॉल्व इन द ॲक्वियस सोडियम हायड्रॉक्साईड. आपल्या लक्षात येतं नसतं की जी काही मृदा अशुद्धी जी आहे तर त्या मृदा अशुद्धीमध्ये आपण पाहिले की सर्वसाधारणपणे जी काही मृदा अशुद्धी जी आहे तर त्या मृदा अशुद्धीमधल्या असताना जे काय आयर्न ऑक्साईड आहे तर ते आयर्न ऑक्साईड काय होता नसतंय हे जली अशा प्रकारचं सोडियम हायड्रॉक्साईडचं असताना जे काही द्रावण जे आहे तर त्या द्रावणामध्ये काय होत नाही तर ते विरघळत नाही. पुढे इट इज सेपरेटेड बाय द फिल्ट्रेशन आणि म्हणून त्या ठिकाणी ती आपल्या लक्षात येतं नसतंय की गाळण प्रक्रिया जी आहे तर त्या गाळण प्रक्रियेच्या साहाय्याने ते आयर्न ऑक्साईड जे आहे तर ते आयर्न ऑक्साईड त्या ठिकाणी वेगळं केलं. हाऊ एव्हर सिलिका इन द गँग्यू डिझॉल्व इन द ॲक्वेस सोडियम हायड्रॉक्साईड टू फॉर्म द वॉटर सोल्युएबल सोडियम सिलिकेट. परंतु आपल्या त्या ठिकाणी लक्षात येतं नसतंय की जलीय सोडियम हायड्रॉक्साईडचं असताना ते काही द्रावण जे आहे तर त्या जलीय सोडियम हायड्रॉक्साईडच्या मध्ये मृदा अशुद्धीमधील असताना ते काही सिलिका जे आहे तर ती सिलिका मात्र त्या ठिकाणी विरघळताना दिसते आणि विरघळून पाण्यामध्ये द्रावणी अशा प्रकारचं सोडियम सिलिकेट जे आहे तर ते सोडियम सिलिकेट त्या ठिकाणी काय होतं असते तयार होतं. ॲक्वियस सोडियम सिलिक ॲल्युमिनेट इज डायल्युटेड बाय पुटिंग इन वॉटर अँड इज कूल टू 50°C. दिस रिझल्ट इन द प्रेसिपिटेशन ऑफ द ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड. तर पुढे काय होतं असते की जली अशा प्रकारचं असताना ते काही सोडियम ॲल्युमिनेट जे आहे तर ते पाण्यामध्ये टाकून त्या ठिकाणी ते डायल्यूट केलं जातं, म्हणजे विरल त्या ठिकाणी केलं जातं आणि नंतर 50°C पर्यंत थंड केलं जातं.
याच्यामुळे ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड जे आहे तर ते ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईडचं अवसेपन जे आहे तर ते अवसेपन म्हणजे प्रिसिपिटेशन जे आहे तर ते प्रिसिपिटेशन त्या ठिकाणी घडून येतं असतं. आता या ठिकाणी मिळालेलं आपल्याला सोडियम ॲल्युमिनेट जे आहे तर त्या सोडियम ॲल्युमिनेट वापरा की एन एल ओ म्हणजे काही सोडियम ॲल्युमिनेट जे आहे तर ते डायल्यूट करायचं. डायल्यूट करायचं म्हणजे याच्यामध्ये काय करायचं पाणी जे आहे तर ते पाणीच्या ठिकाणी आता पाणी याच्यामध्ये जर टाकलं तर पुन्हा आपल्या लक्षात असतं की सोडियम हायड्रॉक्साईड त्या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसते आणि आपल्याला लक्षात येताना दिसते की ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड जे आहे तर ते ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड त्या ठिकाणी मिळतात. याचा प्रिसिपिट त्या ठिकाणी तयार आपण दिसतो. आता दिलेली रिॲक्शन जी आहे तर ती दिलेली रिॲक्शन आपल्याला अशा पद्धतीने बॅलन्सिंग त्या ठिकाणी करता येईल. म्हणजे आपल्या लक्षात येताना दिसतं की सोडियम ॲल्युमिनेट जे आहे तर त्याच्यामध्ये वॉटर टाकायचं, पाणी टाकायचं, डायल्यूट करायचं आणि डायल्यूट केल्यानंतर आपल्याला सोडियम हायड्रॉक्साईड मिळतं असते आणि ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईडचं प्रेसिपिपेट जे आहे तर ते प्रेसिपिपेट त्याला त्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी मिळतं. त्याच्यानंतर पुढे इन द हॉल्स प्रोसेस द ओर इज पावडर अँड देन लीच्ड बाय हिटिंग विथ द ॲक्विअस सोडियम कार्बोनेट इन द डायजेस्टर टू फॉर्म वॉटर सोल्युबल सोडियम ॲल. तर हॉलची असणारी काही प्रक्रिया जी आहे तर त्या हॉलच्या प्रक्रियेमध्ये काय केलं तर धातुकाची भुकटी जी आहे तर ती भुकटी त्या ठिकाणी केली जाते. त्याच्यानंतर ते काय केलं तर जली अशा प्रकारचं सोडियम कार्बोनेट जे आहे तर त्या सोडियम कार्बोनेट सोबत डायजेस्टर म्हणजे सार संग्रहक जो आहे तर त्याच्यामध्ये टाकून पाण्यामध्ये विद्राव्य अशा प्रकारचं सोडियम ॲल्युमिनेट जे आहे तर ते सोडियम ॲल्युमिनेट त्या ठिकाणी तयार होतो. देन द इनसोल्युबल इम्प्युरिटीज आर फिल्टर आउट. त्याच्यानंतर काय केलं जातं की पाण्यामध्ये विद्राव्य तरी पाण्यामध्ये अविद्राव्य अशा प्रकारचे असताना जे काही अशुद्धी जे आहे तर त्या अशुद्धी काय केल्या जातात गाळून त्या ठिकाणी घेतल्या जातात. द फिल्ट्रेट इज वॉर्म अँड न्यूट्रिलाइज बाय पासिंग कार्बन डायऑक्साईड गॅस थ्रू इट. आणि हे जे काही गाळण जे आहे तर ते गाळण त्या ठिकाणी गाळल्यानंतर काय केलं तर ते काही गलित जे आहे त्याला गाळण त्या ठिकाणी म्हटली तर ते गरम केलं जातं आणि गरम करून त्याच्यामधून काय केला तो कार्बन डायऑक्साईड वायू त्या ठिकाणी प्रभावित करून त्याचं न्यूट्रलायझेशन उदासीनीकरण जे आहे तर ते उदासीनीकरण त्या ठिकाणी केलं जातं. धिस रिझल्ट इन द प्रेसिपिटेशन्स ऑफ द ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड. आणि असं केल्यानंतर जे काय ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड जे आहे तर त्या ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईडचं काय होताना दिसतं आपल्याला अवशेपण जे आहे तर ते अवशेपण त्या ठिकाणी घडून येताना दिसतं. आता याच्या पुढे आपल्याला कशा पद्धतीने अभिक्रिया त्या ठिकाणी घडून येताना दिसतात तर त्या ठिकाणी बॉक्साईड जे आहे तर ते बॉक्साईड Al2O3.2H2O बरोबर त्याला काय म्हटलं आपण ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड किंवा त्याला त्या ठिकाणी आपण बॉक्साईड त्या ठिकाणी म्हटलेली याची असणारी काय अभिक्रिया जी आहे तर ती सोडियम कार्बोनेट वर करायची Na2CO3 ॲक्विअस अशा प्रकारचं द्रावण जे आहे तर ते द्रावण त्या ठिकाणी असणार आहे. आता याच्यापासून काय काय तयार होताना दिसतंय की सोडियम ॲल्युमिनेट त्या ठिकाणी तयार होतं. काय तयार होताना दिसतंय की सोडियम ॲल्युमिनेट Na2AlO3 असं पहिलं सोडियम त्या ठिकाणी ॲल्युमिनेट तयार झालं. त्याच्यानंतर कार्बन डायऑक्साईड वायू तयार होताना दिसतो आणि असणार जे काही वॉटर जे आहे तर ते वॉटर त्या ठिकाणी तयार होतं बरोबर. आता हे ज्या असणाऱ्या ज्या काही रासायनिक अभिक्रिया ज्या आहेत तर ते आपल्याला बॅलन्सिंग त्या ठिकाणी करता येईल. आता तुम्हीच त्या ठिकाणी बॅलन्सिंग जे आहे तर ते बॅलन्सिंग कशा करायचं आहे तुम्हाला कळलेलं आहे तर मी डायरेक्ट त्या ठिकाणी घेते अशा पद्धतीने ती बॅलन्स आहे. त्याच्यानंतर मिळालेले जे काही सोडियम ॲल्युमिनेट जे आहे तर त्या सोडियम ॲल्युमिनेट काय करायचं पुन्हा डायल्यूट त्या ठिकाणी करायचं आहे. तर या ठिकाणी सोडियम ॲल्युमिनेट Na2AlO2 बरोबर डायल्यूट करायचे म्हणजे ज्याच्यामध्ये काय करावं लागणार आपल्याला वॉटर जे आहे तर ते वॉटर त्याच्यामध्ये टाकावं लागणार आहे. आता हे वॉटर टाकत असताना वॉटर टाकल्यानंतर पुन्हा याच्यामधून काय करायचं आपल्याला कार्बन डायऑक्साईड गॅस जो आहे तर तो कार्बन डायऑक्साईड गॅस काय करायचं पास करायचा आहे. कार्बन डायऑक्साईड गॅस जर पास जर केला तर आपल्या लक्षात येतं नसते की ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड त्या ठिकाणी ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड त्या ठिकाणी तयार होत असते.
आता हा प्रेसिपिटेट म्हणजे आवश्यक जो आहे तर तो आवश्यक त्या ठिकाणी तयार होत असतो आणि पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी सोडियम कार्बोनेट त्या ठिकाणी मिळताना दिसते Na2CO3 जे सोडियम कार्बोनेट त्या ठिकाणी तयार होत आहे येते तर अशा पद्धतीची रिॲक्शन जी आहे तर ती रिॲक्शन आता पुढे द प्रेसिपिपिट ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड ऑप्टेन इन बोथ बेअर्स अँड हॉल प्रोसेस इज फिल्टर वॉश ड्राईड अँड देन कॅल्सिनेटेड बाय हिटिंग ॲट 1000 degree centigrade टू ऑप्टेन ॲल्युमिनियम जे आपल्या लक्षात येतं नसतंय ही दोन्ही प्रक्रिया ज्या आहे दोन्ही प्रक्रिया म्हणजे बेअरची असणारी काही प्रोसेस आणि हॉलची प्रोसेस याच्यामध्ये मिळालेले जे काही ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड जे आहे तर ते ॲल्युमिनियम ऑक्साईड काय केलेले हे प्रेसिपिपिट त्या ठिकाणी गाळलं जातं धुवून त्या ठिकाणी कोरडं केलं जातं आणि नंतर 1000 degree centigrade तापमानाला तापून त्याचं निस्तापन करून ॲल्युमिना जो आहे तर तो ॲल्युमिना त्या ठिकाणी मिळवतात आता कशा पद्धतीचं मिळवावं लागतं तर असं जे काही ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड जे आहे तर ते ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड काय करायचं आपल्याला हिटिंग करायची किती डिग्री सेंटीग्रेडला सांगितलं तर 1000 degree centigrade आणि याचंच असणारं जे काही रूपांतर जे आहे तर ते रूपांतर कशामध्ये होत असते ॲल्युमिनियम ऑक्साईड जे आहे तर त्या ॲल्युमिनियम ऑक्साईडमध्ये त्या ठिकाणी होत असते आणि त्याचबरोबर असणारे जे काही वॉटर जे आहे तर ते वॉटर त्या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीनं रासायनिक अभिक्रिया जी आहे तर ती रासायनिकातून आपल्याला त्या ठिकाणी दाखवता येईल आता त्याच्यामध्ये बॅलन्सिंग जर केली तर अशा पद्धतीची रासायनिक अभिक्रिया या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल मग एवढाच असणारा जो काही भाग जो आहे तर तो भाग आपण या तासाला पाहणार आहोत पुढील भाग पुढील तासाला पाहू धन्यवाद